म्हणजे एरवी 40 लाख रुपये ही प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा असते, पण इथे निवडणुकीच्या काळामध्ये, आचारसंहितेच्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅश चाललेली आहे. बरं, आता विरोधकांचा आरोप हा पण आहे की हा तर केवळ एक पोर्शन होता, याच्यापेक्षा जास्त पैसे जे आहेत ते वाटले जाणार होते. प्रत्येक मतदारसंघामध्ये 75 कोटी रुपये वाटण्याचा प्लॅन आहे असा आरोप देखील संजय राऊतांनी केलेला आहे. त्याच्यात किती तथ्य हे आपल्याला नंतर कळेल, पण अशाच पद्धतीनं जर निवडणुका होणार असतील तर तुमच्या मताला विकत घेतलं जात आहे का याचा आपण विचार करा. शहाजी बापू पाटलांचं म्हणणं आहे की हे सगळे लोक जरी सांगोल्याचे असले, माझ्या मतदारसंघातले असले, तरी त्यांचे त्यांचे व्यवसाय आहेत आणि त्यांचा आणि माझ्या म्हणजे मध्ये काही पैशाचा वगैरे संबंध नाही. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या दरम्यान ज्या शहाजी बापूंमुळं काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल आणि नंतर 50 खोक्याची चर्चा सुरू झालेली होती, बरोबर निवडणुकीच्या दरम्यान एका घटनेनं पुन्हा या सगळ्याला उजाळा मिळावा हा काही साधा योगायोग नाही आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराला खर्च करण्याची मर्यादा किती आहे माहिती आहे? 40 लाख रुपये. आता प्रत्यक्षात याच्या कितीतरी पटीने खर्च होत असतो, प्रत्येक मतदारसंघामध्ये किती कोटीच्या कोटी उधळले जात असतात ही बाब काही नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. पण या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅश इकडून तिकडे जात तर नाही आहे ना, यासाठी नाकाबंदी सुरू असते. आणि अशाच नाकाबंदीमध्ये काल पुण्यातल्या खेड शिवापूर टोलनाक्याजवळ तब्बल 5 कोटी रुपयांची कॅश सापडली. पोलीस ॲक्शनमध्ये दिसले, अगदी धडाक्यात कारवाई सुरू झाली, माध्यमांच्या मध्ये बातम्या झळकायला लागल्या. पण ज्यावेळी या सगळ्या कॅशचं कनेक्शन हे एका सत्ताधारी आमदाराच्या जवळ दिसायला लागलं, त्यावेळी मात्र अचानकपणे ही कारवाई थंड होताना दिसली. संध्याकाळी 6 वाजता ती गाडी सापडलेली होती, पण पहाटे 4 वाजेपर्यंत साधी या घटनेतली नावंसुद्धा सांगायला पोलीस तयार नव्हते. अचानकपणे काहीतरी एक मेसेज गेलेला आहे आणि त्या मेसेजच्या प्रमाणे सगळ्या गोष्टीवरती पांघरून घालण्याची तर तयारी चालू नाही आहे ना, अशी शंका यावी. इतक्या वेगानं ही कारवाई जी आहे ती पुन्हा थंड होताना दिसली. आणि आता सांगितलं जात आहे की हा सगळा पैसा जो आहे तो एका कॉन्ट्रॅक्टरचा होता आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनं ही रोकड जी आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चालवलेली होती. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल हे वाक्य या सरकारच्या स्थापनेवेळी खूप गाजलेलं होतं. आणि योगायोग बघा की निवडणुकीच्या वेळी पुन्हा त्याच गोष्टीशी संबंध येऊन 50 खोके एकदम ओके या विरोधकांच्या घोषणेची आठवण करून देणारी घटना काल घडलेली आहे. खेड शिवापूरजवळ एक इनोवा गाडीमध्ये तब्बल 5 कोटी रुपयांची कॅश पोलिसांना सापडते. त्याच्यामधल्या लोकांची नावं आहेत सागर पाटील, रफिक नदाफ, बाळासाहेब आजबे आणि शशिकांत कोळी. हे सगळे सांगोल्याचे रहिवासी आहेत, ज्या सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील आहेत आणि त्यांचंच ते विधान त्यावेळी गाजलेलं होतं. आता मात्र या सगळ्याबद्दल शहाजीबापू पाटलांनीसुद्धा खुलासा केलेला आहे, त्या पैशांशी आपला संबंध नाही असं ते म्हणतायत. हे पैसे कॉन्ट्रॅक्टरचे होते का असं पोलीस सांगतायत आणि निवडणूक अधिकाऱ्यांनासुद्धा आता याची पुढे जाऊन काही चौकशी करावीशी वाटत नाही आहे. साहजिक आहे, हे सगळं बघितल्यानंतर किशोर कदम, कवी किशोर कदम ज्यांना आपण सौमित्र नावानंसुद्धा ओळखतो, त्यांनी त्यावेळी काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेलवरती एक कविता केलेली होती जी BBC मराठीनं व्हिडिओ रेकॉर्डसुद्धा करून ठेवलेली होती. त्या कवितेची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. यातला शब्द ना शब्द नीट ऐकण्यासारखा आहे, त्या कवितेचा थोडासा भाग मी तुम्हाला आत्ता ऐकतो. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, काय गावकरी, काय सरपंच, काय पाटील, काय समाज, काय उमेदवार, काय पक्ष, काय समाज, काय उमेदवार, काय पक्ष, काय आमदार, काय खासदार, काय लक्ष, काय नेता, काय जनता, काय विश्वास, काय खरं, काय खोटं, काय आभास. आता सगळ्यात गंमत काय माहिती आहे, सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील असं म्हणतायत की या पैशांशी आपला संबंध नाही आहे. पण ते ऐतिहासिक वाक्य काय झाडी, काय डोंगर हे त्यांनी ज्या व्यक्तीला फोनवरती ऐकवलेलं होतं त्याच व्यक्तीचा बरोबर त्या गाडीमध्ये समावेश आहे. रफिक नदाफ हे त्या व्यक्तीचं नाव आहे आणि ते या गाडीमध्ये होते. सोबतच बाळासाहेब आजबे हे कॉन्ट्रॅक्टर असल्याचं सांगितलं जात आहे. सागर पाटील हे शहाजीबापूंच्या परिवारातलेच नातेवाईक कोणीतरी असल्याचं सांगितलं जात आहे. आणि शशिकांत कोळी हे ड्रायव्हर आहेत. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅश सापडलेली आहे ती निवडणुकीच्या दरम्यान सापडलेली आहे, पण फक्त कॉन्ट्रॅक्टरची आहे असं सांगितल्यानंतर सगळं आपण विसरून जायचं? पोलिसांनी किंवा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा माना डोलवत आता त्याच्यातून पाय काढून घ्यायचा? कॉन्ट्रॅक्टरचे जरी पैसे असले तरी ते इतक्या मोठ्या रकमेनं जात होते, म्हणजे आपण नोटबंदी, काळा पैसा, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टी विसरलो का? नोटबंदीमुळे हा सगळा पैसा कमी होईल, रोकड व्यवहार कमी होतील असं कायम अभिमानानं पंतप्रधान मोदी सांगत आलेले होते. मग इतक्या मोठ्या रकमेनं जर ती कॅश सापडली असेल तर ती नेमकी कुठून आलेली आहे, कुठून काढलेली होती, कुठे जात होती याचा कुठलाही तपशील विचारला गेलेला नाही आहे का? आणि त्याची समाधानकारक उत्तरं आत्तापर्यंत तरी माध्यमांना मिळालेली नाही आहेत. कदाचित ती नंतर शोधून आपल्याला पुढे एका स्क्रिप्टच्या स्वरूपात दिली जातीलही, पण कॉन्ट्रॅक्टरचे पैसे आहेत असं म्हणून या सगळ्या प्रकरणावरती पडदा घालण्याचा तर प्रयत्न होत नाही आहे ना. कारण शेवटी हे सरकार कॉन्ट्रॅक्टरचं सरकार म्हणून टीका होत होती आणि आता शेवटी कॉन्ट्रॅक्टरच त्यांच्या कामाला मदतीला धावून आलेत की काय, आणि त्यांच्या जोरावरती हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतो आहे का? संजय राऊत यांनी या सगळ्या प्रकरणावरती टीका केली आहे, काय म्हणालेत आणि त्याला शहाजी बापूंनी काय उत्तर दिलं आहे ते पण आपण ऐकूयात. उसमें से सांगुला के उनके जो गद्दार आमदार है उनके 15 करोड़ जा रहे थे, अभी 5 करोड़ का तो हिसाब लग गया, 10 करोड़ छोड़ दिया, 5 करोड़ का हिसाब दिखा दिया है. 2 गाड़ियाँ थी, उसी विधायक के लोग गाड़ी में थे, एक फोन आ गया, एक गाड़ी छोड़ दी. वो जो वहाँ इंस्पेक्टर था वो पहले उसी विधायक ने अपने गांव में अपने सेवा में रखा था, वही उसको टोल नाका पर उसको भेज कर एक गाड़ी को छोड़ दिया, लेकिन 5 करोड़ रुपया हमारे लोगों ने जब्त करवा दिए हैं. राज्य के लगभग 150 विधायक हैं जिनको ये पैसा अब तक पहुंच गया है, 15-15 करोड़. बाकी का पैसा भी जाएगा, हमारे 2-4 हज़ार रुपया भी हमारे जब्त कर देंगे, हमारे गाड़ी से, हमारे पॉकेट में से हमारे जब्त कर देंगे. हाँ, लेकिन ये एक उदाहरण है किस तरह से पैसों का डिस्ट्रीब्यूशन चल रहा है मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार की तरफ से. गाडी माझी, माझ्या कुटुंबातील कुणाचीही जवळची नाही. संजय राऊतांना त्यांची सत्ता गेल्यापासून आणि आम्ही एक यशस्वी उठाव, राजकीय उठाव केल्यापासून सकाळी रात्री झोपताना झाड दिसते, सकाळी उठताना डोंगर दिसते. त्यांची नजर सदैव मला कुठं नाही कुठं सातत्यानं टार्गेट करायचं, बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा, त्यांचा प्रयत्न सुरू कायमच आहे, तुम्ही बघताय. त्यामुळे मला काय त्यांच्याशी बोलायला आणि आपण काय माझा कोणताही संबंध. अमोल लवडे हा कार्यकर्ता कोणच आहे? हा तसा अजूनही निश्चित कोणत्या पक्षाचा असा म्हणता येत नाही, पण त्यांचे संबंध शेतकरी कामगार पक्ष बी दीपकाबाई कारखाने ते त्यांचे वडील संचालक होते, ते सध्या मुलं माझी काम करतायत, सर्वच पक्षाशी नाते असल्याचे कुटुंब आहे. या 5 वर्षांच्या काळामध्ये एकूणच महाराष्ट्रामधल्या राजकारणाचा जो चिखल झाला आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये तर सातत्यानं आमदार पळवापळवी असेल, पक्ष फोडाफोडी असेल याच्यातच सगळा वेळ गेला, आणि आता निवडणुकीच्या काळामध्ये असं लक्ष्मीदर्शन इतक्या उघडपणे होत आहे का हा प्रश्न याच्यातला आहे. एक या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळी सत्ताधाऱ्यांचं कनेक्शन लक्षात आलं त्याच्यानंतर मात्र प्रशासकीय व्यवस्था कशी एकदम गप्प झालेली होती, या सगळ्या घटनेबद्दल काही बोलायला तयार नव्हती. म्हणजे एरवी थोडी जरी रक्कम सापडली तरी त्याच्याबद्दलच्या लगेच कारवाया होतात, बातम्या होतात, धडक कारवाई होते, पण इथं मात्र जवळपास संध्याकाळी 6 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत मात्र कुणीही बोलायला तयार नव्हतं. एबीपी माझाचे प्रतिनिधी मंदार गोंजारी जेव्हा त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत होते तेव्हा त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना काही प्रश्न विचारले तेव्हा त्यांच्याकडे उत्तर होतं का बघा. अकाउंटिंग चाललं, अकाउंटिंग मी काय म्हणतो ठीक आहे ना, होऊ द्या, सकाळपर्यंत होऊ द्या, उद्या दुपारपर्यंत होऊ द्या. विषय असा आहे की हे जे 4 लोक आहेत त्या चौघांची नावं काय आहेत हे पोलीस चौकशी करतात की त्यांची? नाही काही सांगत नाही, काही सांगत नाही. त्यांनी डिवाईस पिन म्हटले बोलतील, डिवाईस पिन तुमचं नाव सांगितलं आम्हाला. काय होतं सर, गेले 8:30 साडे 6 वाजल्यापासून रात्रीच्या 3 वाजे आम्ही त्याला काही म्हणू शकत नाही, ती उद्यापर्यंत पण सर, पण जी 4 लोक आहेत त्या किमान 4 लोकांची आम्हाला नावं तर माहित पाहिजे. पोलीस देतील की आता जे 4 त्यांची अजून चौकशी चालू आहे. नाव काय झालं मी काय म्हणतो, साधी घटना असेल एखादी, कुणी कुणाला मारलं तरी त्याचं नाव देतील आपल्याला, एक छोटीशी बाईट द्या. आपण इन्कम टॅक्स कडून आहात सर, मग कोणा, यु आर फ्रॉम इलेक्शन कमिशन सर, सो प्लीज टेल मी
एक्झॅक्टली हाऊ मच कॅश यू आर रिक्वायर्ड? विटनेस इज टोल्ड सम अमाउंट ऑफ समथिंग लाईक दॅट, बट इट्स अंडर इन्व्हेस्टिगेशन प्लीज. सर हे प्रकरण हे आता साहजिक आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर कॅश सापडली तर पुन्हा एकदा 50 खोके एकदम ओकेचा नारा पुन्हा या सगळ्या दरम्यान चर्चेत येईल. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये आता एक वेगळीच थिअरी जी आहे ती पुढे आणली जाती आहे. पुणे ग्रामीण चे जे पोलीस अधीक्षक आहेत पंकज देशमुख यांनी या सगळ्या संदर्भात काय स्पष्टीकरण दिलं आहे ते पण ऐका. काल संध्याकाळी जवळपास 6:15 सुमारास खेडशिवापूर टोलनाक्यावर एक पांढऱ्या रंगाची इनोवा ही नाकाबंदीमध्ये चेक करण्यात आली. ती चेक केली असता असे निदर्शनास आले की त्याच्यामध्ये काही कॅश ही आहे. आम्ही तिथनं आमच्या चौकीला सदर गाडीला घेऊन गेलो आणि तिथेच जे आहे फ्लाईंग स्क्वॉड्स आणि इलेक्शन मशीनरीशी संबंधित इतर डिपार्टमेंटशी आम्ही संपर्क साधला. ते आल्यानंतर आम्ही व्हिडिओग्राफी करून त्या सगळ्या कॅशचा पंचनामा केला आणि हे होता होता ऑलमोस्ट रात्रीचे 3 वाजले. पंचनाम्याअंती असं निदर्शनास येत आहे की जवळपास 5 कोटी रुपये कॅश ही जप्त करून ती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पुढच्या इन्क्वायरी आणि इन्व्हेस्टिगेशनसाठी हँडओव्हर करण्यात आलेली आहे. म्हणजे एरवी 40 लाख रुपये ही प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा असते पण इथे निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅश चाललेली आहे. बरं आता विरोधकांचा आरोप हा पण आहे की हा तर केवळ एक पोर्शन होता, याच्यापेक्षा जास्त पैसे जे आहेत ते वाटले जाणार होते. प्रत्येक मतदारसंघामध्ये 75 कोटी रुपये वाटण्याचा प्लॅन आहे असा आरोप देखील संजय राऊतांनी केलेला आहे. त्याच्यात किती तथ्य हे आपल्याला नंतर कळेल. पण अशाच पद्धतीनं जर निवडणुका होणार असतील तर तुमच्या मताला विकत घेतलं जात आहे का याचा पण विचार करा. शहाजी बापू पाटलांचं म्हणणं आहे की हे सगळे लोक जरी सांगोल्याचे असले, माझ्या मतदारसंघातले असले, तरी त्यांचे त्यांचे व्यवसाय आहेत आणि त्यांचा आणि माझ्या म्हणजे मध्ये काही पैशाचा वगैरे संबंध नाही आहे. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या दरम्यान ज्या शहाजी बापूंमुळं काय झाडी काय डोंगर काय हॉटेल आणि नंतर 50 खोक्याची चर्चा सुरू झालेली होती, बरोबर निवडणुकीच्या दरम्यान एका घटनेनं पुन्हा या सगळ्याला उजाळा मिळावा हा काही साधा योगायोग नाही आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आहे? खरोखर ही रक्कम जी आहे ती कॉन्ट्रॅक्टरची असेल का आणि याच्यापेक्षा कितीतरी पटींनी खरं तर व्यवहार होतात का? तुमचा अनुभव काय आहे? तुमच्या आजूबाजूला तुम्हाला काय दिसतं? कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा.